नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमीच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत। मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आता येणाऱ्या कालावधीमध्ये लवकरात लवकर आयोगाकडून आन्सर की जाहीर होईल। आता आपण सर्वजणच स्किल टेस्टसाठी तयारी करत असाल, पण नेमकं या स्किल टेस्टचे क्रायटेरिया काय आहेत, स्किल टेस्टमध्ये नेमकं कोणत्या प्रकारे आपल्याला परीक्षा द्यायची आहे जेणेकरून आपण पास होऊ, नेमकं पास होण्यासाठी मार्क किती हवे आहेत, नेमके याचे मार्क आपल्याला ॲक्च्युअल काउंटमध्ये धरतात का, या सर्व प्रकारचे प्रश्न आपल्या मनामध्ये असतील। याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत। मित्रांनो, लक्षात घ्या, कालच्या व्हिडिओला आपण भरभरून प्रतिसाद दिला, याच पद्धतीने आजचाही व्हिडिओ आपण त्याच ताकदीने आपल्यासमोर सादर करत आहोत। यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे तो क्लर्क 2023 मुख्य परीक्षा आपली झालेली आहे। आपल्याला कट ऑफचा बऱ्यापैकी अंदाज आलेला आहे, आपले मार्क किती आहेत आपल्याला प्रत्येकाला बऱ्यापैकी प्रमाणात माहिती आहे। त्यामुळे आता यापुढे मला टायपिंगची स्किल टेस्ट द्यायची आहे। मग अशा वेळेला नेमकी ती स्किल टेस्ट काय असणार आहे, किंवा यामध्ये एक महत्त्वाचा शब्द आहे तो म्हणजे की डिप्रेशन म्हणजे नेमकं काय, आणि मला फायनली किती मार्क हवेत जेणेकरून मी ही परीक्षा पास होईल आणि मला पोस्ट मिळेल, किंवा यामध्ये मिळालेले जे मार्क आहेत ते मार्क खरंच ॲक्च्युअल माझ्या रिझल्टमध्ये पकडणार का, या गोष्टी आपल्याला यामध्ये समजून घ्यायच्या आहेत। तर सुरुवात करूया मित्रांनो वन बाय वन। त्यासाठी तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण सर्वांनीच आपली जी काही भाषा असेल टायपिंगची ती निवडलेली आहे। आता काही तो निवडायला चान्स आपल्याकडे राहिलेला नाहीये। आपण एकतर मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये जे काही असेल ते निवडलेलं आहे। खरं सांगायला गेलं तर इंग्रजी हे खूप सोपं आहे टायपिंगमध्ये, मराठी हे त्या दृष्टीने विचार केला तर किचकट आहे। का किचकट आहे? कारण वेलांटी आहे, उकार आहे, आकार आहे, सर्व प्रकारच्या गोष्टी करायला थोडासा वेळ लागतो आणि त्यामुळे प्रॉब्लेम काय होतो आपल्याला की ते टाईप करायला वेळ जास्त लागतो। पण इंग्रजीमध्ये काय होतं, इंग्रजीमध्ये आपल्याला माहिती आहे की बाबा मला जर समजा अविनाश लिहायचं आहे तर मी डायरेक्ट अविनाश डायरेक्ट लिहून टाकणार आहे, त्याला मला वेलांटी उकारसाठी वेगळं काही करण्याची आवश्यकता नाही आहे आणि त्याचं टायपिंग हे ॲज कम्पेअर टू मराठी आपल्याला सोपं जातं। आणि त्यामुळे आपण जे निवडलेले, आता तर काय आपल्याला निवडायला चान्स नाहीये, जे आपण निवडलेले त्याच्या आधारावरती लक्षात घ्या आपल्याकडे जो कीबोर्ड आयोग आपल्याला उपलब्ध करून देतो ते दोन प्रकारचा असतो। एक असतो तो या प्रकारचा ज्याच्यामध्ये जे बटन आहेत ते बटन वरती आलेले असतात। ओके, साधारणपणे आपण जर कॉम्प्युटरचा कीबोर्ड बघितला तर हा कीबोर्ड साधारण या पद्धतीने असतो, ज्याच्यामध्ये जे तुमचे बटन आहेत ते बटन वर आलेले असतात। आणि जर आपण साधा एक बघितला, साधा म्हणजे कोणता, तर आपण आपल्या लॅपटॉपचा बघितला तर त्या लॅपटॉपमध्ये काय की बटन हे बऱ्यापैकी प्रमाणात लेबल असतात, प्लेन प्रकारचे असतात। आणि मग अशा दोन्ही प्रकारचे जे कीबोर्ड आहेत ते कीबोर्ड आयोग उपलब्ध करून देतं। आता नेमका आपल्याला कोणताही आपल्याला माहित नाहीये, त्यामुळे आपली जी तयारी आहे ती तयारी या दोन्ही कीबोर्डसाठी असणं आवश्यक आहे। यासाठी आपल्याला एकच काम करायचं आहे मित्रांनो, आपल्याला आजूबाजू जिथनं कुठनं मिळेल त्या पद्धतीने हे दोन्ही कीबोर्ड घ्यायचे आणि या दोन्ही कीबोर्डची जास्तीत जास्त प्रमाणात रिव्हिजन प्रॅक्टिस करायची आहे। कारण जितकी जास्त आपण प्रॅक्टिस करू मित्रांनो तेवढा जास्त फायदा आपल्याला आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये होणार आहे। आणि तो फायदा तुम्ही घरगुती पद्धतीने आरामात करू शकता। तुमच्याकडे लॅपटॉप आहे, तुमच्याकडे कॉम्प्युटर आहे, समजा नाहीये तर तुम्ही टायपिंगच्या इन्स्टिट्यूटमध्ये जावा, कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये जावा आणि त्या ठिकाणी तुम्ही त्याची प्रॅक्टिस करा। इव्हन तुम्ही साधा एक कीबोर्ड जरी विकत आणला, तुमच्याकडे स्मार्ट टीव्ही आहे, त्या स्मार्ट टीव्हीला कनेक्ट करा आणि त्या पद्धतीने तुम्ही त्याची प्रॅक्टिस करा। नक्कीच तुम्हाला आयोगाच्या फायनल परीक्षेला स्किल टेस्टला त्याचा 100% फायदा झालेला असेल। त्यामुळे लक्षात घ्या, या दोन प्रकारचे कीबोर्ड आयोग वापरतं। एक हा अशा पद्धतीने ज्याचे बटन वर आलेले आहेत आणि दुसरा जो आहे तो बऱ्यापैकी प्रमाणात प्लेन स्वरूपामध्ये। थोडक्यात जर आपण विचार करायला गेलो, हा जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो कशाचा, तर कॉम्प्युटरचा जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो, आणि हा जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो कशाचा, हा आपल्याला बघायला मिळतो लॅपटॉपचा। ओके, सो या पद्धतीने दोन्हीची पण प्रॅक्टिस आपल्याला असणं आवश्यक आहे। आता आपण जर विचार करायला गेलो तर नेमकी ती टेस्ट कशी आहे, तर लक्षात घ्या आपल्याकडे आयोगाची जी टायपिंग स्किल टेस्ट आहे त्यासाठी नेमकं आयोगाने आपल्याला टायमिंग काय दिलेलं आहे आणि नेमकं त्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला वेळेची विभागणी केलेली आहे ती समजून घ्यायची आहे। लक्षात घ्या, सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या हातामध्ये कीबोर्ड आल्यानंतर तुम्हाला कीबोर्ड टेस्ट दिली जाते जी 5 मिनिटाची असते, ज्यात तुम्हाला वाटेल ते टाईप करायचे, काहीच प्रॉब्लेम नाहीये, तुमच्या ते प्रॅक्टिससाठी असणार आहे। ओके, त्यामुळे हे पूर्णपणे काय आहे, हे पूर्णपणे प्रॅक्टिस सेशन असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जे हवं ते तुम्ही टाईप करा, जी कीबोर्ड टेस्ट असणार आहे। क्लिअर आहे? ती टेस्ट 5 मिनिटाची दिली की तुम्हाला 3 मिनिटांचा रेस्ट असणार आहे।
क्लिअर आहे? 3 मिनिटांचा रेस्ट असणार आहे. त्या 3 मिनिटांच्या रेस्ट नंतर तुम्हाला एक डेमो द्यायचा आहे. जो डेमो 10 मिनिटाचा असणार आहे. तो 10 मिनिटाचा ज्यातही तुम्हाला जे हवं त्या पद्धतीने तुम्ही ते टाईप करू शकतात. तुमचं जर इंग्रजीमध्ये असेल तर तुम्ही इंग्रजीत टाईप करा, मराठीत असेल तर ते मराठीत टाईप करा. त्या पद्धतीने कीबोर्ड हा तुम्हाला उपलब्ध करून दिलेला असतो आणि सेटही करून दिलेला असतो. त्यामुळे लक्षात घ्या, पहिल्यांदा 5 मिनिटाची जी कीबोर्ड टेस्ट आहे ती प्रॅक्टिस सेशन आहे. त्यानंतरचं डेमो सेशन आहे जे 10 मिनिटांचं असणार आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला 5 मिनिटांचा रेस्ट मिळणार आहे. ओके. आणि त्यानंतर आयोगाची मूळ परीक्षा होणार की ज्या परीक्षेच्या माध्यमातून तुम्ही पास की नापास हे ठरणार आहे. आता मी पास की नापास हे का म्हणतोय, कारण आयोगाने एक विशिष्ट क्रायटेरिया दिलेला आहे की त्या क्रायटेरियाच्या पुढे जर तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही पास आहेत, नाही तर तुम्ही इथनं आउट झालेला आहात. हे लक्षात घ्या. म्हणून त्याला आपण थोडक्यात शब्द वापरतो नापास. क्लिअर आहे? त्यामुळे लक्षात घ्या, आपल्याकडं जी मूळ परीक्षा आहे ती मूळ परीक्षा जो ओपन कॅटेगरीतला आहे म्हणजे सामान्य व्यक्ती आहे. ओपन म्हणजे यापेक्षा आपण असं म्हणूया सामान्य व्यक्ती. तो सामान्य व्यक्ती त्याला 10 मिनिटांचा वेळ आहे आणि जो दिव्यांग आहे, हँडिकॅप आहे, त्याला तो 15 मिनिटांचा अवधी दिलेला आहे. ओके. या पद्धतीने तुम्ही 10 मिनिटामध्ये तुम्हाला आयोगाने दिलेलं जे काही शीट आहे, तुम्हाला जे काही दिलेलं आयोगाने पॅराग्राफ आहे तो इंग्लिशमध्ये असेल तर इंग्लिशमध्ये, मराठीत असेल तर मराठीमध्ये, तुम्ही जी चॉईस केलेली भाषा आहे त्या भाषेमध्ये तुम्हाला उपलब्ध झालेला आहे. आणि तो तुम्हाला 15 मिनिटांमध्ये किंवा 10 मिनिटांमध्ये, सामान्य व्यक्तीला 10 मिनिटांमध्ये आणि दिव्यांग व्यक्तीला 15 मिनिटांमध्ये काय करायचं आहे तर टाईप करून दाखवायचं आहे. ओके. या पद्धतीने मित्रांनो लक्षात घ्या, इकडचे हे 5 मिनिटं, त्यानंतरचे 3 मिनिटं रेस्ट, त्यानंतर पुन्हा 5 मिनिटं आणि त्यानंतरचे 10 मिनिटं. बरोबर आहे? सेम याच पद्धतीने 5, 3, 5 आणि 15. ओके. हे कोणासाठी आहे? हे आहे जनरलसाठी. आणि हे कोणासाठी आहे? हे आहे आपल्याकडे हँडिकॅप व्यक्तींसाठी. ओके. मग आता लक्षात घ्या, 10, 20 आणि त्यानंतरचे किती तर बघा हे 3 म्हणजे किती झाले टोटल मिनिटं आपल्याकडचे. जर आपण टोटल मिनिटांचा विचार करायला गेलो तर 10 मिनिटं, त्यानंतर 15 मिनिटं, त्यानंतर 18 मिनिटं आणि त्यानंतरची किती 5 मिनिटं. तर या पद्धतीचा वेळ हा तुम्हाला ओपनसाठी दिलेला आहे आणि या पद्धतीचा वेळ जो आहे हा तुम्हाला हँडिकॅपसाठी दिलेला आहे. त्यामुळे लक्षात घ्या, कीबोर्ड टेस्ट 5 मिनिटाची आहे, त्यानंतरचा 3 मिनिटांचा रेस्ट आहे, त्यानंतर 10 मिनिटांचा डेमो टेस्ट आहे, त्यानंतर 5 मिनिटांचा रेस्ट दिलेला आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याकडे उरलेला जो वेळ आहे मित्रांनो तो वेळ काय आहे तर ऍक्च्युअल परीक्षेचा जो साधारण 10 मिनिटांचा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे लक्षात घ्या, या ठिकाणी 5, या ठिकाणी 3, या ठिकाणी 5, या ठिकाणी 10 आणि इथले 10 राहिले. त्याचप्रमाणे 5, 3, 5, 15 आणि 10 एकूण किती झाले बघा 10 आणि 10 20, 20 आणि 3 30 झाले. म्हणजे 10, 10, 20 हे 10, 30 आणि 3 किती झाले 33. आणि या ठिकाणी किती झाले बघा, या ठिकाणी झाले 10, त्यानंतर 5 आणि 5 10 20, 20 आणि 15 किती 25, 20 आणि 15 किती 35, 35 आणि 3 किती झाले तर 35 आणि 3 झाले 38. या पद्धतीने लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी जनरलसाठी 33 मिनिटं आणि हँडिकॅपसाठी किती 38 मिनिटं हा कालावधी तुमचा टायपिंग स्किल टेस्टसाठी असणार आहे. टायपिंग स्किल टेस्टसाठी हा जो कालावधी तुम्हाला दिलेला आहे, या कालावधीमध्ये जर तुम्ही तुमची टायपिंग स्किल टेस्ट कंप्लीट केली आणि त्यानंतर आयोगाने सांगितलेले जे मार्क आहेत, मग ते किती मार्क मग लक्षात घ्या, आयोगाने सांगितलेले जे मार्क आहेत त्या मार्कांमध्ये जर आपण विचार करायला गेलो तर लक्षात घ्या 93% ओपन कॅटेगरीसाठी आहे आणि जो 90% आहे तो कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी. म्हणजे हे काय आहे, जे कास्टमधले विद्यार्थी आहेत त्या कास्टमधल्या विद्यार्थ्यांसाठी 90% आणि जो ओपन मधला विद्यार्थी त्याला किती 93%. याचा अर्थ तुम्ही जे काही लिहिणार आहात त्यामध्ये तुम्हाला 93% काय पाहिजे तर तुम्ही लिहिलेलं क्लिअर पाहिजे, ज्यात कुठल्याही प्रकारची चूक नकोय. याचा अर्थ ओपन वाल्यांसाठी 7% चुका चालतील, 7% चुका चालणार. ओके. त्याचप्रमाणे कॅटेगरीमध्ये 90% बरोबर आलं पाहिजे. याचा अर्थ काय तर 10% चुका चालणार. काय चालणार 10% चुका चालणार. मग आता तुम्ही म्हणाल की मास्तर हे 93% म्हणजे नेमकं काय, म्हणजे किती किती प्रमाणामध्ये, म्हणजे आम्हाला ऍक्च्युअल शब्द इतके इतके दिले तर तेवढ्या किती प्रमाणात आम्ही ते शब्द बरोबर लिहिणं गरजेचं आहे याच्याबद्दल सांगा. तर नक्कीच आपण त्याच्याबद्दलची माहिती बघणार आहोत. त्याच्याबद्दलची माहिती समजून घ्या. बघा, जर समजा 1,500 की डिप्रेशन आहे, जर समजा तुमचं की डिप्रेशन किती आहे मित्रांनो 1,500 आहे, मग 1,500 जर की डिप्रेशन असेल तर तुमचे शब्द होतात 236. किती होतात 236.
मग आता 236 शब्द आहेत, तर लक्षात घ्या ओपन कॅटेगरीला काय सांगितलेलं आहे 93%, बरोबर आहे. म्हणजेच काय तर 236 शब्द आहेत, त्या 236 शब्दांपैकी 219 शब्द हे तुमचे बरोबर आले पाहिजेत, बरोबर असावे. ओके, जर 219 शब्द तुमचे बरोबर असतील तर तुम्ही 100% ती स्किल टेस्ट पास झालात. बरं, याचे मार्क पुन्हा काउंट होणार का ऍक्च्युअल तुमच्या रँकिंग मध्ये? तर बिलकुल होणार नाहीयेत. त्यामुळे लक्षात घ्या केवळ हे पास होण्यासाठीचं तुम्हाला सांगितलेलं टार्गेट आहे आणि ते टार्गेट 93% आहे. म्हणजेच काय, म्हणजेच 236 शब्दांपैकी तुम्हाला 219 शब्द बरोबर लिहायचे. जर तुम्ही कॅटेगरीमधले असाल तर मात्र 236 शब्दांपैकी तुम्हाला 212 शब्द जे आहेत ते काय करायचे आहेत तर बरोबर लिहायचे. त्यामुळे ते काय असावेत, बरोबर असावे असं आयोगाने आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला की डिप्रेशन जर 1,500 असेल तर त्या 1,500 की डिप्रेशन मध्ये तुमचे शब्द 236 होतात. आणि 236 जर समजा तुमचे शब्द असतील तर 236 पैकी 219 हे ओपन कॅटेगरीमध्ये बरोबर असायला हवेत आणि 236 पैकी 212 शब्द हे कॅटेगरी मधल्या विद्यार्थ्यांसाठी बरोबर असायला हवेत. म्हणजे ऍक्च्युअल तुम्हाला पासिंगसाठी काय सांगितलेलं आहे 236 पैकी 219 आणि 236 पैकी 212 अशा प्रकारे आयोगाने तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, तो मुद्दा काय, तो मुद्दा आहे की डिप्रेशन म्हणजे काय. की डिप्रेशन हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो मुद्दा नेमका काय त्याचा अर्थ आपल्याला कळला पाहिजे. लक्षात घ्या, आता की डिप्रेशन म्हणजे काय ह्याचं एक सिंपल तुम्हाला सांगतो. बघा, एक शब्द आपण घेऊया. समजा आपण एखादा शब्द घेतला, कोणता शब्द घेतला, समजा आपण शब्द घेतला काय, समजा आपण शब्द घेतला मयूर. ओके, आपण मराठीतच घेऊया, इंग्लिशमध्ये नकोच घ्यायला. मयूर, मयूर असा आपण समजा शब्द घेतला. तर आता हा मयूर शब्द लिहिताना लक्षात घ्या मित्रांनो, याच्यामध्ये एकूण शब्द किती आहेत, याच्यामध्ये एकूण शब्द आहेत 3, बरोबर आहे. एकूण शब्द किती आहेत तर 3 शब्द आहेत. पण याच्यामध्ये जर समजा म्हणलं मी की डिप्रेशन किती, की डिप्रेशन, की डिप्रेशन किती, तर लक्षात घ्या मयूर हे मला लिहिताना, मयूर हे मला लिहिताना कोणते कोणते की दाबावे लागणार आहेत तर त्या की नुसार हे डिप्रेशन असणार आहे. मग या की नुसार जर मी विचार करायला गेलो तर मी समजा म हा 1, य हा 2, यू यासाठी 3, त्यानंतर र साठी 4, म्हणजे की डिप्रेशन किती माझे झाले 4 झाले. ओके, मग हे 4 की डिप्रेशन म्हणजेच किती शब्द झाला तर शब्द झाले 3 शब्द. या पद्धतीने मित्रांनो आपल्याकडे मयूर या प्रकारचं जो काही नाव आहे ते नाव तयार होतं. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, या पद्धतीने आपल्याकडे 3 ह्याला म्हणूया आपण अक्षर, ह्याला म्हणूया आपण 3 अक्षर आणि यामध्ये की डिप्रेशन किती तर 4. या पद्धतीने की डिप्रेशन असतं. म्हणजे तुम्ही जितक्या वेळा बटन दाबतायत तितक्या वेळा ते की डिप्रेशन झालेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे माझे जर समजा शब्द 236 झालेले असतील तर ऍक्च्युअल 236 शब्दांसाठी की डिप्रेशन आयोगाने किती सांगितलेलं आहे तर जवळपास 1500 सांगितलेलं आहे. त्यामुळे 1500 की डिप्रेशन तुम्ही करायचे आहेत आणि ते किती मिनिटात करायचे आहेत तर ते 10 मिनिटात करायचे आहेत ऍक्च्युअल ओपन विद्यार्थ्यांनी. ओपन म्हणजे जो सामान्य व्यक्ती आहे त्यांनी, आणि जो हँडिकॅप आहे त्यांनी 15 मिनिटांमध्ये ते करायचे आहेत. आणि त्या 1500 की डिप्रेशन मध्ये तुमचे शब्द होणार 236 आणि त्यातले ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा सामान्य व्यक्तीसाठी 219 बरोबर आले पाहिजेत आणि हँडिकॅप विद्यार्थ्यांसाठी 212 हे बरोबर आले पाहिजेत. मित्रांनो, जर या पद्धतीने तुम्ही तुमची स्किल टेस्ट दिली तर 100% तुम्ही या स्किल टेस्ट मध्ये पास होणार. आणि एक लक्षात घ्या, स्किल टेस्ट ही कुठल्याही प्रकारे त्याचे मार्क ऍक्च्युअल रँकिंग मध्ये पकडले जात नाहीत. त्यामुळे तुम्हाला ही केवळ स्किल टेस्ट पास व्हायचे. जर तुम्ही तुमचे अंदाजित स्कोर जे काढलेले आहेत ते स्कोर तुम्ही जर बघितले आणि ते स्कोर जर आपल्या काल दिलेल्या व्हिडिओनुसार कट ऑफच्या पुढे असतील तर नक्कीच तुम्ही याची तयारी करायला लागा, जेणेकरून तुम्हाला स्किल टेस्टमध्ये फायदा होईल आणि स्किल टेस्ट देखील तुम्ही सहज पास होऊ शकाल. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सकट.